टार्क रेंचेस. टार्क रेंचचा शोध कोणी लावला? उत्तर कर्नाड बेहर. टार्क रेंच नेहमीच्या स्वरूपात असतात. उत्तर विशेष प्रकारची अंतर्गत यंत्रणा असणाऱ्या सॉकेट रेंच. नट अथवा बोल्ट यासारख्या फास्टनरवर टूलची निवड करा. उत्तर टार्क रेंचेस. टार्क रेंचेसचे काम अवलंबून असते. उत्तर फास्टनर्स. क्लिक टार्क रेंच किट आवाज बनवण्यासाठी कोणती यंत्रणा असते? उत्तर क्लच मेकॅनिझम. टार्क रेंचचा उपयोग केल्याने टाळले जाते. उत्तर प्रमाणापेक्षा जादा अथवा कमी. टार्क रेंचेस केव्हाही उपयोगात आणू नये. उत्तर फास्टनर्स ढिले करण्यासाठी. टार्क रेंचेस कोणते आहे? उत्तर बीम टाईप, स्लीपर टाईप, डिफ्लेक्टिंग बीम. बीम टाईप टार्क रेंचेस आहे. उत्तर साधी व अचूक, कमी खर्च असणारी, टिकाऊ. डिफ्लेक्टिंग बीम टार्क रेंचेसला उल्लेख करतात. उत्तर डुअल सिंगल डिफ्लेक्टिंग बीम टार्क रेंच. डायल टार्क रेंचला कोणती व्यवस्था असते? उत्तर ॲनालॉग डायल. प्लंबर रेंचला इतर नाव कोणते? नो हब रेंच.